शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर कुक्कुट फार्मिंग करणाऱ्या सर्व व्यावसायिक बंधूंनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आपल्याला कोंबड्याचे रोग ओळखण्याची सोपी पद्धत, बाह्य निरीक्षणावरून आपण कोंबडी रोगिष्ट आहे किंवा कसे, याबद्दल मी साध्या गोष्टी आपल्याला सांगणार आहे. त्या लक्षणावरून या गोष्टीकडे लक्ष देऊन कोंबड्याचं निरीक्षण करून सुद्धा आपण कोणत्या कोंबड्या रोगिष्ट आहेत किंवा कोणत्या निरोगी आहेत, या आपण सहज ओळखू शकता. मित्रहो, जेव्हा आपण पोल्ट्री फार्मिंग करताय, कुक्कुटपालन करता, अशा वेळेस आपण रोगिष्ट कोंबड्या लवकरात लवकर ओळखून त्या नष्ट करणे अत्यंत गरजेचे आहे. अन्यथा या कोंबड्यापासून लागण ही दुसऱ्या कोंबड्यांना होण्याची दाट शक्यता असते आणि यामुळे आपला व्यवसाय हा तोट्यामध्ये जाण्याची शक्यता असते. आणि हा रोग एका कोंबडीपासून दुसऱ्या कोंबडीपर्यंत पसरण्याची सुद्धा दाट शक्यता असते. त्यामुळे आपण या कोंबड्याकडे बारकाईने लक्ष दिल्यास, बारीक निरीक्षण आपण कोंबड्याकडे जर ठेवलं, तर आपल्याला काही बाह्य लक्षणावरून, कोंबड्याच्या हालचालीवरून आपल्याला सहज कोंबड्या रोगिष्ट आहेत किंवा कोंबडी निरोगी आहे हे सहज ओळखता येईल. त्यासाठी आपण काही मी दिलेल्या मुद्द्याकडे, विचाराकडे आपण लक्ष दिल्यास आपण लवकरात लवकर रोगिष्ट कोंबड्या ओळखू शकू. पक्ष्यामध्ये रोगाची साथ सुरू झाल्यानंतर आजाराचे प्रमाण वाढण्यापूर्वीच रोगी पक्षी ओळखून ते जर बाहेर काढले, तर त्यापासून आपल्याला अधिक फायदा होतो. होणारे रोग आपल्याला टाळता येतात. यामुळे आपले नुकसान होत नाही, त्वरित उपचार करणे आपल्याला सोयीस्कर होते आणि होणारा औषधावर खर्च हा आपण टाळू शकतो. पक्षी लवकर बरे होतात आणि सतत लक्ष असणारे आणि अनुभवी कोंबडी पालक बाह्य लक्षणावरून सुद्धा आजारी पक्षी बरोबर ओळखू शकतात. कारण त्यांचा आणि कोंबड्याचा हा घनिष्ठ संबंध असतो. वेळोवेळी ते कोंबड्याचे सोबत असतात. त्यांचं आणि कोंबड्याचं नातं हे एकदम घनिष्ठ असते. त्यामुळे ते सहज रोगिष्ट कोंबड्यांना ओळखू शकतात. परंतु जे काही नवीन कोंबडी पालक असतात, त्यांना या लक्षणाची पुष्टी करणे थोडं अवघड जातं. परंतु कालांतराने त्यांना सुद्धा ही कला अवगत होण्यास काही वेळ लागणार नाही. मित्रो, आपल्या निदानास पुष्टी मिळण्यासाठी आपण याची प्रयोगशाळेमध्ये तपासणी करून घेऊ शकता. त्यामुळे आपण होणारे रोग, कुक्कुट किंवा कोंबड्यांना होणारे रोग आपण वेळीच टाळू शकता, त्यावर निर्बंध आणू शकता. मित्रांनो, यासाठी मी आपल्याला काही लक्षणं सांगणार आहे. आपण काय पाहिलं पाहिजेत आणि ते पक्षी रोगिष्ट आहेत तर कसे दिसतात, आणि याबद्दल सर्व माहिती आपल्याला देणार आहे. सर्वप्रथम आपण शरीराच्या बद्दल बोलू. शरीर जर खुंटलेली वाढ असेल, तर आपण समजायचं की पोषणातील अभाव असल्या कारणाने ही वाढ या पक्ष्याची खुंटलेली आहे. परंतु जर सर्वसामान्य अवयव हे प्रमाणबद्ध नसतील वाढले, किंवा सर्वसामान्य अवयवाची वाढ ही चांगली झाली नसेल, निकोप झाली नसेल, तर ब्ल्यू कोम म्हणजेच तुरा काळा पडणे किंवा घिजाड गच्च होणे आणि सायनोव्हायटिस यासारख्या रोगाची लक्षणं कोंबड्यांना झाली असं आपण लक्षात घ्यावं. त्याचबरोबर शरीर वाळलं किंवा अशक्तपणा जर कोंबड्यांना आला, तर त्यासाठी आपण सत्वयुक्त आहार आपण कोंबड्यांना दिला नाही, किंवा क्षय किंवा लिम्फॉइड ल्युकोनिसिस किंवा जंत किंवा गिझाईस गच्च झाले असं समजावं. आणि यावरून आपण या लक्षणावरून यासारख्या रोगाची लागण किंवा या कारणामुळे शरीर हे कोंबड्याचं वाळलेलं आहे किंवा कोंबड्यांना अशक्तपणा झालेला आहे यासारखं आपण ओळखू शकता. त्याचबरोबर टिम्बलिंग जर दिसत असेल, तर मानमोडी किंवा ब्रॉन्कायटिस किंवा इन्सिफेटायसिस यासारख्या रोगाची कोंबड्यांना लागण झाली असं आपण समजावं. त्याचबरोबर जर पक्षी चालताना तोल सुटत असेल, पक्ष्यांचा चालते वेळी जर तोल सुटत असेल, तर अशा वेळेस मानमोडी किंवा ब्रॉन्कायटिस हा रोग पक्ष्यांना झाला किंवा या रोगाची लागण पक्ष्यांना होणार आहे असं आपण गृहीत धरावं. त्याचप्रमाणे जर मलूलपणा जर पक्ष्यामध्ये आला असेल, तर मानमोडी बोटुलिझम किंवा मॅरेक्स या रोगाची लागण पक्ष्यांना झाली आहे हे असं आपण समजावं आणि वेळीच त्याची लस किंवा डॉक्टरच्या सल्ल्याने त्याच्यावर आपण नियंत्रण आणावं. जर पक्षी पाय धरत नसेल आणि लकवा मारत असेल, पॅरालिस सारखी लक्षणं जर दाखवत असेल, तर बोटुलिझम, मॅरेक्स किंवा मानमोडी यासारख्या रोगाची लागण पक्ष्यांना झाली असं आपण समजावं.
या शरीराच्या वेगवेगळ्या हालचाली, वेगवेगळ्या लक्षणावरून आपण पक्ष्यांना कोणत्या प्रकारचा रोग किंवा कशाच्या अभावामुळे हे पक्षी अशा प्रकारे दिसताय किंवा या प्रकारचं शारीरिक हालचाली करताय यावरून आपण लक्षात घेणे अत्यंत गरजेचे आहे. त्याचबरोबर जर शरीराच्या मानेकडे जर आपण विशेष लक्ष दिले आणि मान जर आपल्याला निळसर दिसली तर आपण कॉलरा किंवा ब्ल्यू कोंब याचा प्रादुर्भाव, याचा आजार हा कोंबड्यांना झाला असं आपण समजावं आणि वेळीच नियंत्रण त्याचं करावं. त्याचबरोबर आपण जर डोक्याचं बारकाईने निरीक्षण केलं आणि डोकं जर पिवळसर आणि निस्तेज आणि फिकट जर आपल्याला दिसलं तर अनिमिया म्हणजे रक्तातील तांबड्या पेशी कमी झाल्यात, क्षय, जंत आणि रक्ती हगवण झाली असं आपण पक्ष्यांना गृहीत धरावं. त्याचबरोबर डोकं जर येत असेल, डोकं जर सुजलं असेल तर कॉलरा, कॉझी आणि मानमोडी यासारख्या रोगाची लक्षणं सुद्धा पक्ष्यांना झाल्यामुळे डोक्यावर सूज येऊ शकते. त्यामुळे आपण यासारखी लक्षणे दिसली तर मानमोडी आणि कॉलरा यासारख्या रोगाचं लक्षण आपल्या कोंबड्यांना झालं असं गृहीत धरावं. त्याचबरोबर जर तुऱ्याचं आपण निरीक्षण केलं आणि तुरा जर फिकट आपल्याला दिसला तर ॲनिमिया, टायफॉईड आणि रक्तस्राव होणारे रोग पक्ष्यांना झालेत असे आपण समजावे. त्याचबरोबर क्षयरोगाचा प्रादुर्भाव हा पक्ष्यांना झाला आपण असं गृहीत धरावं. त्याचबरोबर तुऱ्याला जर फोड आले असतील किंवा पांढरे चट्टे तुऱ्यावर जर पडले असतील तर आपल्याला इथे दिसत आहे की तुरा हा काळा पडलेला आहे आणि ते काळे चट्टे या तुऱ्यावर पडलेले आहेत. हे हे जे आपल्याला इथे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आपल्याला दिसतात हे सर्व रोगिष्ट पक्षी आहेत. हे सर्वसाधारण या पक्ष्यांचे लक्षण आहेत. आपण बघताय की सर्वसाधारण पक्ष्यापेक्षा हे पक्षी वेगळे आहेत. आता तुऱ्याबद्दल आपण बोलतच आहोत तर तुऱ्यावर जर डाग पडले असतील, पांढरे चट्टे आले असतील, काळे चट्टे पडले असतील तर ही लक्षणं आपण देवी किंवा फेवल्स या रोगाची लक्षणं आहेत असं समजून आपण वेळीच नियंत्रण करणे अत्यंत गरजेचे आहे. जर सर्वसाधारण आपण पंखाचा विचार केला, पक्ष्यांची पंख जर चिकट आणि स्रावाने चिकटून राहिलेले जर आपल्याला आढळले तर अशा वेळेस आपण कोरिझा यासारख्या प्रादुर्भाव झाला असं आपण समजावं. किंवा जर पंख हे विस्कटल्याप्रमाणे जर आपल्याला दिसली तर रक्ती हगवण, खाद्यातून खनिज द्रव्ये आणि जीवनसत्वाचा अभाव हा पक्ष्यामध्ये आहे असं आपण समजावं. आपण इथे बघताय की कशा प्रकारे ते सर्व प्रकारचे हे जे आहेत पंख हे इथे गेलेले आहेत पक्ष्यांचे. इथे विस्कटलेले पंख आपल्याला दिसत आहे. अशा प्रकारची काही लक्षणे जर दिसली तर आपण पक्ष्यांना रक्ती हगवण, खाद्यातून खनिज द्रव्याचा आणि जीवनसत्वाचा अभाव झाला आहे असं आपण समजावं आणि यावर वेळीच नियंत्रण करावं. संतुलित खाद्य पक्ष्यांना प्रोव्हाइड करावं जेणेकरून पक्ष्यांना यासारख्या लक्षणाचं किंवा यासारखे आजार उद्भवणार नाहीत. त्याचप्रमाणे जर पंख बुडाला चिकटपणा व जडपणा जर आला असेल तर होपा झाल्याचा आपण समजावं. तसंच जर आपण डोळ्याचं निरीक्षण केलं आणि डोळ्यामधून जर पाणी नियमित गळत असेल तर टीबी आणि ब्रॉन्कायटिस आणि कॉरिझा यासारख्या रोगाचा प्रादुर्भाव पक्ष्यांना झाला आपण असं समजून घ्यावं. त्याचप्रमाणे जर डोळ्यावर सूज असेल, डोळे सुजले असतील तर देवी, कॉलरा, डोळे येणे आणि ॲस्परजिलोसिस यासारख्या लक्षणाचा प्रादुर्भाव पक्ष्यांना झाला असं आपण गृहीत धरावं आणि वेळीच नियंत्रण करावं जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त होणाऱ्या पुढचे रोग आपल्याला टाळता येतील. जास्त औषधावर होणारा खर्च आपल्याला वेळीच नियंत्रित ठेवता येईल. जर आपण कातडीचं लक्षण बघितलं, कातडी जर चिकटलेली असली तर अजीवनसत्वाचा अभाव आहे असं आपण समजावं. जर कातडी ही फिकट दिसत असेल तर ॲनेमिया, निसत्व खाद्य यापासून हा रोग झाला किंवा ही लक्षणे दिसत आहेत असं आपण गृहीत धरावं. त्याचप्रमाणे जर कातडीवर फोड आले असतील तर देवी, मॅरेक्स यासारखी रोग झाले असे आपण समजून घ्यावं. त्याचप्रमाणे कातडी ही निस्तेज आणि सुकल्यासारखी जर दिसत असेल तर खनिज पदार्थ, जीवनसत्व आणि संतुलित खाद्य हे कोंबड्यांना आपण प्रोव्हाइड करत नाही. तर यामुळे सुद्धा कातडी ही निस्तेज आणि सुकल्यासारखी होऊ शकते. त्यामुळे आपण पक्ष्यांना संतुलित आहार वेळोवेळी द्यावा, पाणी भरपूर द्यावं, पाणी स्वच्छ द्यावं. जर आपण नागपुडीचं लक्षण बघितलं, नागपुडीचं जर बारकाईनं आपण निरीक्षण केलं तर नागपुडीमधून जर पाणी येत असेल तर श्वसनेंद्रियाचे विकार, कॉलरा, देवी, ब्रॉन्कायटिस, मानमोडी, कॉरिझा, नागपुडीतील दाह यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव पक्ष्यांना झाला असं आपण गृहीत धरावं आणि वेळोवेळी याचं तज्ज्ञ डॉक्टरांना बोलवून याचं नियंत्रण करावं जेणेकरून होणारा भविष्यातील त्रास
होणारी पक्ष्यांची हानी आपल्याला सहज टाळणे शक्य होईल, यासाठी आपण या गोष्टीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. त्यानंतर बॅटल्स जर पुरळ आले असतील, सूज आली असेल बॅटल्सवर आणि टायफॉइड, क्षय आणि ॲनिमिया सारखं जर तिथं असेल, तर देवी, कॉलरा आणि कॉरिजा यासारख्या रोगाचा प्रादुर्भाव आपण झाला असे समजावं. त्याचप्रमाणे जर चोचीचं आपण निरीक्षण केलं आणि पक्षी जर चोच नियमित उघडी ठेवून श्वास घेत असेल, तर मानमोडी किंवा ॲस्पेरजिलोसिस यासारख्या रोगाचा प्रादुर्भाव या पक्ष्यांना झाला असं आपण गृहीत धरावं आणि त्याप्रमाणे आपण योग्य ती करावी, योग्य ती नियंत्रण वेळोवेळी करत राहावं. त्याचप्रमाणे जर आपण मानाचं निरीक्षण केलं, जर मानावर फोड आले असतील, तर देवी, कोरीचा आणि निसत्व आहार म्हणजेच असंतुलित आहार जर आपण पुरवठा केला असेल, तरी पण मानावर फोड हे पक्ष्यांच्या येऊ शकतात. पक्ष्याची मान न धरणे, मान हलणे यामुळे बोट्युलिझम किंवा मॅरेक्स या रोगाचा प्रादुर्भाव किंवा या रोगाच्या लक्षणामुळे सुद्धा मान हलते, मान धरून राहत नाहीत पक्षी, मान टाकून देतात खाली. त्याचप्रमाणे वाकलेली आणि पडलेली मान जर आपल्याला दिसली, तर मानमोडी किंवा कॉलरा या रोगाचा प्रादुर्भाव पक्ष्यांना झाला असं आपण गृहीत धरावं आणि वेळोच वेळी आणि लवकरात लवकर या रोगावर नियंत्रण करावं. तज्ञ डॉक्टरांचा आपण सल्ला घ्यावा. तर छातीचं आपण निरीक्षण केलं आणि छाती जर ताठ झालेली असेल, तर मानमोडी या रोगाचा प्रादुर्भाव पक्ष्यांना झाला असं आपण गृहीत धरावं. त्यामुळे तसेच जर मानवर छातीवर पुरळ आले असतील, तर सायनोव्हायटिस या रोगाचा प्रादुर्भाव पक्ष्यांना झाला असं आपण गृहीत धरावं. त्याचबरोबर जर आपण पायाचं लक्षण बघितलं, पायाकडे जर आपण बारकाईने निरीक्षण केलं आणि पाय जर पक्ष्यांचे वाळले असतील, तर क्षय आणि ब्ल्यू कोंब या रोगाचा प्रादुर्भाव पक्ष्यांना झाला असं आपण समजावं. सर्वसाधारण निरोगी आणि तंदुरुस्त पक्ष्यांचे पाय हे मोठे आणि तजेलदार असतात, परंतु ज्या पक्ष्यांचे पाय वाळलेले असतात, त्या पक्ष्यांना क्षय किंवा ब्ल्यू कोंब हा रोगचा प्रादुर्भाव झालेला असतो. त्याचप्रमाणे जर पाय जर अति सुजले असतील, तर सायनोव्हायटिस यासारख्या रोगाचा प्रादुर्भाव पक्ष्यांना होऊ शकतो. जर पाय न धरणे किंवा पॅरालिसिस किंवा लकवा मारलेला असेल, तर बोटुलिझम, एन्सिफॅलोमायलाइट्स, मॅरेक्स, मानमोडी आणि निकस खाद्य किंवा असंतुलित खाद्याच्या पुरवठ्यामुळे सुद्धा यासारखे आजार, पॅरालिसिससारखा आजार पक्ष्यांना होऊ शकतो. आणि पायामध्ये जर कठीणपणा आणि ओबडधोबडपणा असेल, तर देवी या रोगाच्या प्रादुर्भावामुळे सुद्धा यासारखी लक्षणे ही कोंबड्याच्या मध्ये दिसून येतात. यासारख्या लक्षणाचा आपण बारकाईने लक्ष करावं आणि अशी जर लक्षणे जर पक्ष्यामध्ये आढळली, तर आपण त्वरित तज्ञ डॉक्टरचा सल्ला घेऊन या होणाऱ्या रोगावर नियंत्रण मिळवावं. त्याचबरोबर नखीबद्दल मी आता आपल्याला सांगणार आहे. पायाची गादी जर सुजली असेल, तर बबल फूट किंवा सायनोव्हायटिस यासारख्या रोगाचा प्रादुर्भाव हा झाला असं आपण गृहीत धरावं. त्याचबरोबर अंडी उत्पादनामध्ये जर आपण अंड्याचं निरीक्षण केलं, एकदम कमी जर अंडी झाली असेल, तर अंडी उत्पन्न जर एकदम कोंबडी कमी देत असेल, अंडी कमी देत असेल, तर ब्रॉयकटिस किंवा मानमोडी या रोगाचा प्रादुर्भाव कोंबड्यांना होत आहे किंवा या रोगाच्या प्रादुर्भावामुळे सुद्धा अंड्याचं उत्पन्न हे घटत असतं. म्हणून या गोष्टीकडे आपण लक्ष द्यावं. वेळोवेळी कोणत्या कोंबड्यापासून आपल्याला किती अंडी उत्पन्न मिळते याचं सुद्धा आपण रेकॉर्ड ठेवावं, दैनंदिनी ठेवावी. त्याचबरोबर जर असमाधानकारक उत्पादन आपल्याला मिळत नसेल, तर श्वसनेंद्रियाचे रोग, रक्तीहगवण, होपा, ब्रायकॉटिस, कोरिझा देवी आणि टायफॉइड, पोलुराम, जंत, ब्ल्यूकोम, निकस खाद्य, असंतुलित खाद्य आणि यासारख्या रोगाचा प्रादुर्भाव जर पक्ष्यांना झाला, तरी सुद्धा आपल्याला पाहिजे तेवढं अंडी उत्पन्न पक्ष्यापासून मिळत नाही, तेव्हा आपण तज्ञ डॉक्टरचा सल्ला घ्यावा, त्यांना बोलवावं आणि वेळोवेळी तपासणी करून आपण या होणाऱ्या रोगापासून नियंत्रण मिळवावं. त्याचप्रमाणे जर अंडी उत्पन्न जर आपल्याला हलकी अंडी परत मिळत असतील, अंडी जर चांगली मिळत नसतील, तर आपण त्या पक्ष्यांना संतुलित आहार प्रोव्हाइड केला पाहिजेत आणि मानमोडी आणि ब्रॉयकटिस या रोगाचा प्रादुर्भाव जरी पक्ष्यांना झाला, तरी त्यापासून आपल्याला चांगल्या प्रकारचा अंडी पक्षी देत नाहीत, अंडी उत्पन्न घटते. त्यामुळे आपण यासारख्या रोगाकडे विशेष लक्ष देणे गरजेचं आहे, जर आपल्याला चांगल्या प्रकारचं अंडी उत्पन्न घ्यायचं असेल तर. त्यानंतर मी पंख याबद्दल आपल्याला सांगणार आहे. पंख जर पडले असतील आणि ते जर धरले नसतील, वेळोवेळी जर पंख गळून पडत असतील, तर कॉलरा किंवा रक्तहैजी, त्याचप्रमाणे पॅरालिसिस यासारख्या रोगाचा प्रादुर्भाव पक्ष्यांना होण्याची शक्यता असते. या रोगाच्या लक्षणामुळे सुद्धा पक्ष्याचे पंख हे नियमित पडतात, त्यामुळे याकडे सुद्धा आपण वेळोवेळी लक्ष देणे गरजेचे आहे. त्याचबरोबर श्वसनेंद्रियाचे विकार, ठसकणे,
जर पक्षी ठसकत असेल, वेळोवेळी ठसकत असेल, तर ब्रायकॉटिस, कोरिझा आणि मानमोडी या रोगाच्या लक्षणामुळे सुद्धा पक्षी हा नेहमी ठसकत असतो. त्याचबरोबर तोंडाने श्वास घेत असेल पक्षी, तर ॲस्परजिलॉसिस, ब्रायकॉटिस आणि मानमोडी या रोगाचा प्रादुर्भाव जरी झाला पक्ष्यांना, तरी पक्षी हे तोंडाने श्वास घेतात, नाकाने घेत नाहीत. आणि नाकपुडीतून जर द्रव्य बाहेर येत असेल, तर ब्रायकॉटिस आणि कोरिझा यासारख्या रोगाच्या प्रादुर्भावामुळे सुद्धा नाकपुडीतून द्रव बाहेर येत असतं, पाणी बाहेर येत असतं. मित्रांनो, हे सर्वसाधारण लक्षणं आहेत. या लक्षणाचा आपण बारकाईने निरीक्षण केलं. कोंबड्याच्या रोगाची लक्षणं आपण हे वेळोवेळी नोंद घेतली. या लक्षणाकडे आपण जर बारकाईने लक्ष दिलं, तर होणारे कोंबड्याचे आजार आपण वेळेस टाळू शकता. होणारा औषधावरील खर्च आपण टाळू शकता. होणारं नुकसान आपण वेळेत टाळू शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कुक्कुटपालक व्यावसायिक बंधूंनो, आपण पोल्ट्री फार्मिंग करत असताना प्रत्येक कोंबड्याची आपण दैनंदिन नोंद घ्यावी, त्यांचं बारकाईनं निरीक्षण करावं. यासारखी लक्षणे जर आपल्याला कोणत्याही कोंबड्यामध्ये आढळून आल्यास आपण लगेच तज्ज्ञ डॉक्टरचा सल्ला घ्यावा. असे रोगिष्ट पक्षी हे वेगळे काढावेत, जेणेकरून इतर पक्ष्यांना हा रोग लागणार नाही, याची लागण होणार नाही आणि आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळण्यास मदत होईल. तरी या सर्व माहितीचा आपण लाभ घ्यावा. या माहितीप्रमाणे आपण आपल्या पोल्ट्री फार्मिंगमध्ये काम करावं, जेणेकरून आपल्याला निरोगी, तंदुरुस्त आणि चांगले उत्पादन देणारे कोंबड्या ह्या आपल्याला मिळतील. यापासून आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळेल. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार. धन्यवाद.